नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण पाहणार आहे बोंबलाचा ठेचा। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य हे बारके बोंबील घेतलेत बघा। ह्याच्यामध्ये कन्नाटा नसतो, एकदम बारीक आहे ते। आणि हे मी धुवून सुकवून परत घेतलेले। ठेचा करायचा असलं तर धुवून सुकवून घ्यायचे। 2 मोठे कांदे आहेत बघा बारीक कापलेले। 1 चमच्याला बी थोडीशी कमी जिरे आहे। 1 गड्डी लसूण आहे। ही मोठं मीठ आहे चवीप्रमाणे। हिरव्या मिरच्या आहेत त्या बघा, ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत त्या। थोडीशी कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे आणि हे तेल आहे फोडणीसाठी। तर मी कढई गरम करत ठेवलेली आहे बघा। त्याच्यावर आपण पहिल्यांदा मिरच्या भाजून घेऊया। हे बघा, आता अशा मिरच्या भाजून घ्यायच्या। मिरच्या आपल्या बघा चांगल्या भाजायच्या, कशा भाजल्या पाहिजे ते सगळीकडून। बिन तेलाच्याच भाजायच्या, तेल टाकून नाही भाजायच्या, कारण मिरच्या फुटतात अंगावर उडल, म्हणून बिन तेलाच्या भाजायच्या। चांगल्या भाजतात मिरच्या अशा। आता ह्या मी काढून घेते मिरच्या। ह्या बघा, आता सगळ्या बाजूने चांगल्या आपल्या मिरच्या भाजलेल्या आहेत त्या। कढईमध्ये बघा मी ही थोडंसं बोंबील भाजून घेते। ही 6 ते 7 बोंबील आहे ती, त्याचे मी बारीक तुकडे केलेले आहेत बघा। हे बघा, आता हे बोंबील मी भाजून घेतलेले आहेत बघा चांगले। 5 मिनटं चांगले मी भाजून घेतलेले। हे बोंबील अख्खे असताना मी ह्यांना धुतले होते आणि परत सुकवले थोडेसे, आणि नंतर बघा हे तुकडे करून घेतलेले आहेत। ह्यातनं एकदम बारीक असा कन्नाटा असतो, तो नाही काढला तरी चालतो। हे 7 ते 8 बोंबील आहेत बघा, त्याचे मी तुकडे केलेले आहेत। आता हे मी बोंबील काढून घेते। हे बघा, आता मी बोंबील काढून घेतलेले आहेत आणि हे बघा असे चांगले भाजून घ्यायचे बघा, लालसर असे भाजून घ्यायचे। आता ह्या कढईमध्ये ना 1 चमच्याला बी थोडंसं कमी जिरं आहे। मी आता जरा गरम कढई आहे, मी गॅस बंद करते। आपलं बघा जिरं चांगलं भाजायला। आता हे काढून घेते बघा लगेच मी। तडतड वाजायला लागले बघा, लगेच काढून घेते बघा। आता हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी जिरं जे भाजलं होतं ना ते काढून घेतलेलं आहे बघा। आता ह्याच्यामध्येच बघा हा लसूण टाकणार आहे। 1 गड्डी लसूण आहे आणि हे बोंबील बघा आपण जे भाजून घेतलेले ते। आता हे पहिलं मी मिक्सरला ना थोडंसं मीठ टाकते ह्यात। हे मी मोठं मीठ वापरलेलं आहे, थोडंसं मीठ टाकते ह्यात आणि बारीक करून घेते एवढं। हे बघा, आता हे मी बारीक केलेलं आहे। हे बघा असं बारीक झालेलं आहे। आता मी ह्याच्यामध्ये ना आपण ह्या जी मिरच्या जी घेतल्या होत्या ना भाजून, ह्या टाकते। तुमच्या तिखटाप्रमाणे मिरच्या घ्यायच्या, ह्या जरा कमी तिखटाच्या आहेत। आणि ह्याच्यामध्ये बघा अजून थोडंसं मीठ टाकते मी, मागाशी थोडं टाकलं होतं। चवीप्रमाणे तुमच्या मीठ टाका, कमी जास्त। आता हे फिरवून घेते बघा एकदा। हे बघा, आता हे मी बारीक करून घेतलेलं आहे। खलबत्त्यावर जरी पाट्यावर जरी वाटलं तरी चालेल, टेचलं तरी चालेल, चांगलं लागतं। आता मी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे। आता ह्याच्यामध्ये बघा आपण थोडंसं, हे बघा 2 चमचे, छोटे 2 चमचे मी तेल ओतलेलं आहे गरम करायला। चांगलं गरम करून द्यायचं। आपलं बघा तेल गरम झालेलं आहे। ह्याच्यामध्ये आता मी कढीपत्ता टाकते बघा। आणि हे 2 कांदे बघा कापून घेतले, जास्त पण बारीक नाहीत कापलेले बघा, असे साधारण मोठे कापलेले। हे बघा, आता आपला कांदा बघा असा लाल झालेला आहे। आता ह्याच्यामध्ये बघा आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले होते बोंबील, मसाला पूर्ण। हा बघा मसाला असा झालेला आहे। आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया। हे बघा, आता हा चांगला मिक्स झालेला आहे। आता ह्याच्यामध्ये ना आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि ही बारीक गॅसवर ना आपण हलवून घ्यायचं, चांगला भाजून घ्यायचा। हे बघा, आता मी हे 5 मिनटं एकसारखं हलवत गेलेले। कोथिंबीर आपण टाकल्यानंतर तर आपला हा ठेचा बनलेला आहे। हा तुम्ही प्रवासासाठी जर नेला ना तर तुम्ही हा 2 दिवस खाऊ शकता चांगला। पण कोथिंबीर जर टाकली ना त्यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं, म्हणजे थोडंसं पाणी जर नाही लागलं तर हा चांगला राहतो। जर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।